थांबवते रेस्टॉरंटमध्ये बघायला गेलं तर हे सगळे स्लाईड होते, सगळे इथेच थांबले. later. 5 वाजले आणि आपण पोचलोय तुळजापूरमध्ये. खाली नसल्यामुळे आपल्याला एक साधारण भेटलेलं आहे खायला. तुम्हाला दाखवतो. रूममध्ये टी व्ही आहे, आरसा, फॅन आहे, एक डबल बेड आहे आणि बाथरूम आहे. आता रूममध्ये निघतो आहे आणि चालतो पुजारीकडे. आपल्याला तुळजापूरमध्ये आता अभिषेक करायचा आहे 6 वाजता. तर पुजाऱ्यांकडे जातो, सगळे तिकडे गेले तर आम्ही पण जातो तिकडे. तुळजाभवानी मातेचा अभिषेकला जस्ट निघालो. हे बघा, now. Ano?
भवानी चरणी आनंदाने पोचला एक नंबर तुमचे घरामध्ये सुख शांती समृद्धीमध्ये लेकराला शिक्षणामध्ये येत दे, अखंड सौभाग्यवती राहू दे, काम धंदा नोकरीमध्ये प्रगती येत मिळू दे, अशीच वर्षामध्ये सेवा करू दे. भवानी